नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे। हे बघा, आज मी मस्त आपणास कालवा रेसिपी करून दाखवणार आहे। आपलं मालवणी स्टाईल सुक्कं असं, जास्त नाही, थोडंसं वाटप घालून करायचं किंवा तुम्ही नुसतं कांदा टोमॅटोमध्ये जरी केलात तरी चालेल, पण आता ही मी थोडं वाटप घालून करणार आहे। तर आता हे बघा, कालवं ह्यातली थोडी मोठी असतात, थोडी लहान असतात। कालवं ही बाजारामध्ये मिळताना पण महाग मिळतात आणि खायला एकदम चविष्ट असतात। हॉटेलमध्ये पण तुम्हाला ही डिश महाग अशी मिळून जाते। तर तुम्हाला जर बाजारात अशी मिळाली तर अशा प्रकारे जरा तुम्ही सुकी करून खाल्लात तरी तुम्हाला आवडेल। आणि बघा, मावशीने तरी आपण घेतो तिथे त्या मावशीने साफ करून दिले, तरी पण आपल्याला ह्यामध्ये जर पितर असं कपची वगैरे असते ना, ती काढावी लागते। आणि ही जी कालवं असतात ना, ती दगडाला समुद्रामध्ये किंवा खाडीमध्ये नदीमध्ये दगडाला चिकटलेली असतात, ती आपल्याला बोचून काढायला लागतात। आता आम्ही गावी देवबागातली माझ्या वडिलांची मावशी आहे, तिथे जायचो, ती कालवं काढताना आम्ही पाहिलेली आहे। कोरजायला माझ्या मामीच्या माहेरी पाहिलेली आहे आणि आम्ही खाल्लेली पण आहे। आणि आम्ही भरपूर वेळा कालवं वगैरे गावी म्हणा, माझे मावशी वगैरे असताना ती घेऊन यायची, कालवं घुले वगैरे असे प्रकार आम्ही खाल्लेली आहे। तर मग आता आम्ही बोललो तर मालवणी बोलले तर थोडे मासेप्रेमी असतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला ह्या वेगवेगळ्या माशाच्या पण कधी कधी तुम्हाला डिश करून दाखवत असते। तर हे बघा, ह्यातली मी अशी कुपीतर कपची काढायचा प्रयत्न केला, तर जास्त नाही, एकाच दुसरं आपल्याला मिळून जातं। जास्त मावशीने साफ केलेलं नसेल तर आपल्याला भरपूर मिळून जातं, पण आता काल कसं माहिती आहे, मावशी वगैरे आपल्याला ना छान अशा साफ करून देतात। आणि ही मस्तपैकी आता मी कालवाची डिश करणार आहे। आणि मंडळी, तुम्हाला जर बाजारात नाही मिळाली तर मालवणी हॉटेलमध्ये या मिळतात डिश। तर हे बघा, आता मी ही कालवं साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे। आता ह्यामध्ये मला कैरीचा पण वापर करायचा आहे, कोकमं पण 4 घालणार आहे, पण कैरी पण घालणार आहे। सध्या कैरीचे सीझन चालू आहे, त्याच्यामुळे कैरीचा पण वापर करणार आहे। आता आपल्याला ह्यामध्ये हळद, 2 चमचे लाल तिखट मसाला, 1-1.5 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा गरम मसाला, अशा प्रकारे हे मसाले घालून घ्यायचे। मी जास्त मसाले थोडे वापरले नाही आहे, कारण थोडंसं वाटप घालणार आहे। जास्त मसाले घातले ना तर वाटप आपल्याला जास्त घालायला लागेल, म्हणून त्यामुळे थोडेसे मसाले घालून आपल्याला ही आलं लसूणची पेस्ट, मीठ वगैरे घालून सर्व आपल्याला मसाले व्यवस्थित ह्याला लावले गेले पाहिजे। तुम्ही बघा, मसाले लावताना ना ही कालवं अशी तुम्हाला बुळबुळीत अशी लागणार, अरे पण खायला तर बघा एक नंबर अशी चव लागते। तुम्हाला जर बाजारात मिळाली तर तुम्ही नक्की खा, किंवा तुम्हाला हॉटेलमध्ये अशा कालवं रेसिपी, कालवं सुक्कं, कालवा फ्राय अशा रेसिपी मिळून जातात। तुम्ही खाऊन बघा ना, काटे ना एक प्रकारे शिवल्या असतात ना, तोच प्रकार असतो हा। या मंडळीमध्ये ना, ह्या कालवामध्ये तुम्हाला बटाटी काही नाही घालायचं आहे, अशाच प्रकारे तुम्ही सुक्कं केलं तरी चालतात। आम्ही जेव्हा कोरजायला गेलेलो, माझा मोठा भाव आणि मी, तेव्हा आम्हाला त्या आजीनी म्हणजे मामीच्या आमच्या आईने मस्तपैकी कालवं नुसती मसाल्यामध्ये फ्राय करून दिलेली, एक नंबर कालवं लागतात मंडळी। तर आता ही मी तुम्हाला थोडंसं वाटप घालून करून दाखवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला मात्र विसरू नका। आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून आपणास नोटिफिकेशन मिळते चॅनलचे। आता मी 1 पळी तेल घालून घेतले आणि 1.5 कांदे ह्यामध्ये घालून घेतले। कांद्याचा जरी तुम्ही जास्त वापर केला ना, तरी कालवांना किंवा तुम्ही शिपले म्हणा त्याश किंवा कोलंबी म्हणा, ह्याला छान अशी चवत येते। आता मी कांदा कापताना त्याच्याबरोबर काय घेतलं आहे, कढीपत्ता पण बारीक करून घेतला आहे। कढीपत्ता मोठा असला की कोण बाजूला काढून टाकतो, कढीपत्ता आपल्या तब्येतीसाठी चांगला असतो, त्याच्यामुळे कढीपत्ता पण मी कटरमधून कांदा कापला म्हणून कढीपत्ता पण छान असा बारीक होतो। त्याच्यामुळे आता हा कांदा आपल्याला थोडा नरम होऊ द्यायचा आहे तेलामध्ये। कांदा नरम झाला का आपल्याला तुम्हाला काय बाकीचं आहे ना, मी थोडासा आता ह्यामध्ये पुन्हा जरासा फोडणीला ना मसाला पण घालून घेणार आहे, जरासा म्हणजे अर्धा चमचा जायसारखा मसाला घालून घेणार आहे, जेणेकरून काय मंडळी माहिती आहे, ह्याला छान अशी अजून टेस्ट येते मसाला घातल्यामुळे। कालवं आहे ना, अशी थोडीशी अशी तिखटच करावी लागतात, अशी तुम्ही कमी मसाला घालून गोडूस वगैरे केली ना तर त्या कालवांना अजिबात चव येत नाही। तर आता हे बघा, मी अर्धा चमचा सारखं लाल तिखट मसाला घालून घेतलेला आहे, आणि तुम्हाला तुमच्याकडे जे असतील अवेलेबल ते मसाले तुम्ही वापरलात तरी चालेल। आता मी हे मस्तपैकी असं परतवून घेते आणि मग नंतर पुढे व्हिडिओ स्किप न करता पहा। आता हा बघा, मी ह्यामध्ये ही कालवाची डिश आहे बघा, मीठ घातलेलं म्हणून ना कालवाला पाणी सुटतं, आणि ह्यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही। जर तुम्हाला पातळ वगैरे करायचं झालं तरच तुम्ही ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा, पण मी मंडळी सांगते, काही गोष्टी तुम्ही सुक्या अशा करून खाल्लात ना, त्याच पाण्यामध्ये तुम्ही शिजवलात ना, तर तुमच्या रेसिपीला छान अशी चव येते। तुम्ही जास्त पाणी घालून केलं ना तर चला बाबा, आपल्याला भाताबरोबर काही नाही तर भाताबरोबर तुम्ही तिखट डाळ किंवा कोणती तरी मच्छीची कढी वगैरे करून खाऊ शकता। आणि अशी जर तुम्हाला कालवं वगैरे मिळाली, कोलंबी मिळाली, शिपल्या मिळाल्या, तर तुम्ही ते सुक्कं करून खा।
तर सुक्कं खाल्लं तर जरी 4 जराशे फोडी मिळाल्या तरी सुक्कं खाल्लेल्या छान अशी चव येते. तर आता हे मी छान असं मसाल्यामध्ये परतून घेते आणि मंडळी आपल्याला झाकण मारून शिजवायचं आहे. तुम्ही म्हणाल बघा हे सुक्कं सुक्कं वाटते, तर अजिबात नाही. ह्याला चांगलं पाणी सुटतं. पण कालवं तुम्ही बाजारातून घेताना तर तुम्ही स्वच्छ धुवून आणायचं. आता आम्ही गावाला कसं आमची मावशी वगैरे आणायची, ती तांब्यामध्ये जे पाणी घेते ती बोचून व्यवस्थित पाणी घ्यायचे. त्या पाण्याचा पण आम्ही गाळून वगैरे वापर करायचो. त्या पाण्याला पण भारी चव असते मंडळी. पण आपण तिथल्या तिथे बघितलेलं असतं आणि आपली मावशी आजी घेऊन आलेली असते, त्याच्यामुळे ते आम्ही व्यवस्थित पाणी वगैरे घेऊन करतो. आता आपण झाकण मारून छान असं मंद आचेवरती शिजवून घेतलं. बघा ह्याला किती पाणी सुटलं. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. मीठ वगैरे लावलं असल्यामुळे ह्याला पाणी सुटतं. आणि हे बघा छान अशा आपल्या फोडी बारीक होतात. एकाच दुसरे मला मोठी कालवं मिळाले आणि ह्याच्यापेक्षा जर मोठी कालवं मिळाली ना मंडळी तर फ्राय पण मस्त कालवं होते. तर आता ह्यामध्ये बघा मी एक कैरी, ती बारीक कैरी होती, ती आता ह्यामध्ये मी घालून घेतली आहे. सालं वगैरे काढून साफ करून ह्यामध्ये जी कैरी आपण वापरतो ना त्याच्यामुळे काय माहिती आंबट गोड मस्त अशी चव येते. पण तरी पण काय माहिती आहे कालवं म्हणायला तर मच्छीचा प्रकार, त्याच्यामुळे हिवसपणा असतो म्हणून 4 कोकमं घालून घेतली. कैरी जरी वापरली तरी ह्यामध्ये मी 4 कोकमं घातलेली आहेत आणि कोकमं नाही घातली तरी चालली असती, पण मी आपली 4 कोकमं घातलेली आहे कारण आपण कैरीचा वापर केलेला आहे. आणि आपल्याला आता झाकण न ठेवता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. ह्यातलं थोडंसं पाणी आटलं ना तरच आपल्याला ह्यामध्ये वाटण घालायचं आहे. वाटण पण थोडंसं वापर करते कारण चपातीबरोबर भाकरीबरोबर थोडीशी ग्रेव्ही हवी जाते. तुम्ही पाणी घालून शिजवलात आणि ग्रेव्ही जास्त केलात ना तर मंडळी कालवाला अजिबात चव येणार नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीमध्ये कालवाची रेसिपी करून बघा. अजिबात पाणी न वापरता सुक्कं असं कालवाचं होऊन जातं. तर आता हे मी अर्धी वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण जे माझ्याकडे असतं, माझ्या बहुतेक व्हिडिओमध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण पण दाखवलेलं आहे. आलं लसूणची पेस्ट वेगळी असते. जर मला कांदा खोबऱ्याचं वाटण करायचं असेल तर वेगळं मी ते पण तुम्हाला दाखवते. कांदा खोबरं आलं लसूण पेस्ट वगैरे असं ते एकत्र करून पण वाटण करतात. तर आता हे मी वाटण घालून कांदा खोबऱ्याचं वाटण आलं लसूणची पेस्ट आधीच लावलेली होती, हे घालून आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला छान व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. एक नंबर मंडळी भारी चव लागते. चपाती भाकरी किंवा तुम्ही नुसतं जरी खाल्लं ना तरी खूप छान असं कालवाची रेसिपी होते. तर तुम्हाला जर नाही मिळालं बाजारात तर मंडळी ह्या डिशेस तुम्हाला हॉटेलमध्ये मिळून जातात. तुम्ही हॉटेलमध्ये पण खाऊ शकता कारण अशा जे कालवाची आपल्याला जे कालवं वगैरे असतात ना ती सहसा बाजारात मिळत नाहीत. चुकून कधीतरी मिळतात. मला पण ती चुकून कधीतरी मिळतात. त्याच्यामुळे काय माहिती आहे ही मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. मला अजून कधीतरी मिळाली तर तुम्हाला मी कालवाचं नुसतं सुक्कं म्हणजे वाटपणं घालता वगैरे पण करून दाखवेन किंवा कालवं फ्राय करून दाखवेन. पण जेव्हा मिळतील तेव्हा चुकून कधीतरी मिळाली म्हणून मी आज तुम्हाला ही कालवाची सुक्की रेसिपी दाखवली आहे. आणि तुम्हाला मंडळी नाही मिळाली तर हॉटेलमध्ये ही डिश तुम्ही खाऊन बघा. एक नंबर अशी चव येते. मटणापेक्षा चिकनपेक्षा भारी असं कालवा लागतात. म्हणून ही डिश तुम्हाला हॉटेलमध्ये पण मंडळी महाग मिळतात आणि बाजारामध्ये पण मंडळी ही कालवं तुम्हाला महागच मिळतात. पण चवीला भारी. तर कधीतरी आपला एकदा खाल्ली तर काय नाही. तर आता हे बघा बऱ्यापैकी आपलं ह्यातलं पाणी आटत आलं आहे. मस्तपैकी कालवा पण छान शिजलेली. आपण त्याच पाण्यावरती वाफेवरती छान अशी शिजवून घेतली आणि थंड झाल्यावर मंडळी अजून ते सुकून जातं आणि मस्त असं सुकं होऊन जातं. तर आता आपण हे छान असं सुकवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये नंतर गॅस वगैरे बंद करूनच आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहेत आणि चवीला तर भारी लागतात. तर मंडळी आपल्याला नक्की मिळाली तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करा. तर हे बघा आता सुक्कं झालेलं आहे. मस्त असं कालवा पण अशी टपटपीत अशी शिजली गेलेली आहे. तर आता आणि हे कालवं शिजायला जास्त वेळ लागत नाही. झाकण मारून शिजवलं ना आधी तर मस्त होतात. आता आपण गॅस बंद करून घेतला असेल तर कोथिंबीर भरपूर घाला, नसेल तरी थोडी घातली तरी चालून जाते. एक नंबर अशी मी तुम्हाला कालवाची सुक्कं अशी रेसिपी करून दाखवलेली आहे मंडळी. आपणास पण मिळाली तर आपण पण नक्की करा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब हाईप करायला विसरू नका. चला तर मंडळी इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका जेणेकरून आपणास चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील आणि प्रथम माझे व्हिडिओ आपणास पाहण्यास मिळतील. तर अशा प्रकारे तुम्हाला डिश मिळाली हॉटेलमध्ये तर तुम्ही नक्की खा आणि चव बघा कशी लागते. तर बाजारात मिळाले तर बाजारातली पण घेऊन करून करा.